मला आहे ना सुंदर छान अशी बासरी वाजवायची आहे. पण जर का तिच्या आतमध्ये धूळ असेल, माती असेल, तर चांगले स्वर येतील का? नमस्कार, मी सानिका. आज आपण संतवाणीच्या तिसऱ्या भागामध्ये संत एकनाथ महाराज यांचाच एक अभंग घेत आहोत. त्यांनी असं म्हणलंय, न जायेची ताठा, नित्य खटाटोप, मंडुकी वटवट, तैसे ते गा. की जर का तुमच्या आतमधला ताठा, अहंकार जात नसेल, तर ते केलेले प्रयत्न एका बेडकाच्या बडबडीसारखे आहेत, निरर्थक आहेत. त्यांनी पुढे म्हणलेलं आहे की प्रेमाविन भजन नाकाविन मोती. प्रेमाशिवाय केलेलं भजन हे नाकाशिवाय घातलेल्या त्या नथसारखं मोतीसारखं आहे. आणि अर्थाविन पोती देईल काय. आणि पोती वाचताय पण त्याचा अर्थ समजत नाहीये किंवा समजलेला अर्थ आत्मसात करत नाहीयेत, तर त्याचं काय फळ मिळणार आहे तुम्हाला? त्यांनी नंतर असं दिलेलं आहे की कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे व. म्हणजे कुंकू जर का योग्य ठिकाणी नाहीये, तर त्या स्त्रीला सुवासिनी म्हणता येईल का? नाही म्हणता येणार आहे. भावाविन देव कैसा पावे. जर का तुमच्या आतमध्ये भावच नाहीयेत, तर देव पावणार तरी कसा तुम्हाला? मग आता जर का देव तुम्हाला पावावा अशी तुमची इच्छा आहे, भाव आतमध्ये हवाय, तर पुढची ओळ नक्की नीट ऐका. त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, अनुता पावीन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधुनिया. की अनुता पावीन म्हणजे पश्चातापाने किंवा स्वतःची चूक ओळखून ती दुरुस्त करून तुम्हाला भाव येईल तुमच्या आतमध्ये, आणि हे तुम्ही अनुभवातून शोधून तुम्हाला मिळून जाईल. शेवटच्या ओळीमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की पाहता पाहणे गेले ते शोधून. पाहता म्हणजे पाहून, शोधून, पाहणे पाहणे म्हणजे माझा मीपणा हा निघून गेलाय. एका जनार्दनी अनुभवले. आणि हे कोणाचा मीपणा गेलाय लिहिलंय? एका एकनाथांचा जनार्दनच्या कृपेने. जनार्दन इथे कोणाला म्हणलंय? परमेश्वराला म्हणलंय, विष्णूला म्हणलंय, विठ्ठलाला म्हणलंय की त्याच्या कृपेने संत एकनाथ महाराज यांचा मीपणा निघून गेला अनुभवातून शोधून. सांगायचाच अर्थ की जर का तुम्हाला इच्छा आहे की देवाने मला पावावं, त्याचा आशीर्वाद माझ्यावरती राहावा, तर त्यासाठी एकतर प्रेम आणा आतमध्ये, भाव आणा. आणि हे आणण्यासाठी अहंकार, दिखावा, खोटेपणा, मीपणा हे सोडून द्या. अनुभवातून हे तुम्ही सुद्धा शिकताल. आणि हे सगळं केल्यावर सर्वात महत्त्वाचं, सुरेल सुंदर अशी देवाच्या आशीर्वादाची बासरी तुमच्या पण आयुष्यामध्ये वाजेल. राम कृष्ण हरी.